नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या आपल्या मराठी भयकथेचं नाव आहे पावना कॅम्प, एक अविस्मरणीय अनुभव. सदर कथा एक काल्पनिक कथा असून हिचा कोणत्याही जीवित अथवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. आढळल्यास केवळ योगायोग समजावा. अबे आजा, झाला का पेपर तुझा? चिडतच रोहन म्हणाला. झाला बे, 1 मिनिट, एक मेल करायचा आहे, अजित बोलला. सकाळचे 11:30 झाले होते. अजितची ऑनलाईन एक्झाम संपली आणि सर्वांनी घाई करायला सुरुवात केली. खरं तर आज रविवार होता. आज कॅम्पिंगला शक्यतो तुरळकच लोक जातात, पण अजितच्या एक्झाममुळे त्यांनी हा दिवस निवडला होता. अजित, रोहन, पंकज आणि निलेश हे 4 मित्र रोहनच्या बॅचलर पार्टीसाठी सर्व आज कॅम्पला जाणार होते. शनिवारी रात्रीच त्यांनी कॅम्पची सर्व बुकिंग करून ठेवली होती. पंकजच्या मित्राच्या ओळखीने त्यांना कमी दरात तेथे टेंटसुद्धा उपलब्ध झाले होते. रात्रीच त्यांनी गरजेचे सर्व सामान घेतले होते. सर्व सामान गाडीच्या डिक्कीमध्ये टाकत आणि उशीर करणाऱ्या निलेशला 2-4 शिव्या हासडत त्यांचा प्रवास सुरू झाला. गाडी अजितच चालवत होता, कारण तो एकटाच सगळ्यांमध्ये परफेक्ट ड्रायव्हर होता आणि ही गाडी पण त्याचीच होती. त्यामुळे सर्व एकदम बिनधास्त होते. आता दुपारचे सुमारे 1:15 झाले होते. त्यांनी मुंबई-पुणे हायवेचा रस्ता धरला. तिथून सोमठाण गावातून त्यांना पावणाचा रस्ता लागणार होता. गाडी गावातून जात होती. तेवढ्यात अजितला आठवलं, अरे आपण कोल्ड्रिंक घेतलंच नाही आहेत सोबत. तसे सर्व इकडे तिकडे एखादे दुकान दिसते का शोधू लागले. एके ठिकाणी त्यांना एक दुकान दिसले. तेथून त्यांनी कोल्ड्रिंक्स आणि थोडे स्नॅक्स घेतले आणि ते आपल्या कॅम्पच्या दिशेने मार्गक्रमण करू लागले. आता गावचा रस्ता मागे टाकून ते पावनाच्या रोडला लागले होते. रस्त्यात त्यांना पोलीस चेकिंग लागली. कोरोनामुळे शक्यतो बरेच टुरिस्ट स्पॉट बंद केले होते, पण सुदैवाने त्यांचं बुकिंग असल्यामुळे कसेबसे त्या पोलिसांनी त्यांना जाऊ दिले. वातावरण अगदी निसर्गरम्य झाले होते. त्यात आज गर्दी कमी होती. रस्त्याने फक्त गावाचे थोडेफार लोक त्यांना दिसत होते. निलेशने मोबाईलवर गुगल मॅप लावला होता आणि त्यांना फॉलो करत ते कॅम्पच्या दिशेने जात होते. अचानक पंकज बोलला, यार हे दुकान मगाशी पण दिसलं होतं ना? त्यावर सर्वजण हसू लागले. नाही रे, काही काय बोलतो, मॅपनुसार जातोय आपण, असा कसा रस्ता चुकेल? सर्व हसल्यामुळे पंकज शर्मेने गप्प झाला आणि खिडकीतून बाहेर पाहू लागला. त्याने पाहिले की तेच दुकान सुमारे 2 वेळा त्याला दिसले, पण आता तो शर्मेने आणि रागाने काहीही बोलत नव्हता. आता निलेशच्या सुद्धा लक्षात आले की ते एकाच जागी फिरत आहेत. त्याने एका गावकऱ्याला थांबवले आणि विचारले, दादा, हे कॅम्पकडे जायचा रस्ता कोणता आहे? त्यावर त्याने सांगितले, इथून सरळ जा. पण सर्वांचे घाबरलेले चेहरे पाहून त्याने न राहवून विचारले, काय झालं? असे घाबरलेले का दिसताय तुम्ही? त्यावर अजित म्हणाला, आम्ही एकाच जागी परत परत फिरत आहोत असं वाटत आहे आम्हाला. तो माणूस म्हणाला, चकवा लागलाय दादा तुम्हाला. एक काम करा, या समोरच्या हॉटेलवर काही वेळ बसा, माझंच हॉटेल आहे ते. चहा वगैरे घ्या आणि मग पुढे जा. अजितने बाजूला पाहिले तर तिथे एक चहाची टपरी होती. तो परत गोंधळात पडला. काय झालं साहेब? अहो, आत्ता 5 मिनिटापूर्वी जेव्हा तुम्हाला थांबवलं होतं तेव्हा नाही दिसली टपरी आम्हालाही, अजित म्हणाला. अहो दादा, चकवा लागला होता तुम्हाला, त्याचाच परिणाम असणार हा, असे म्हणत तो व्यक्ती सगळ्यांकडे एका वेगळ्याच नजरेने पाहू लागला. या बसा आत, चहा बनवतो 5 मिनिटात. नको नको, आम्हाला उशीर होतोय, निघतो आम्ही. परत येताना नक्की थांबू तुमच्याकडे, थोडा अंग काढत अजित बोलला.
ठीक आहे, जशी तुमची इच्छा, एक सुस्कारा सोडत तो व्यक्ती बोलला. सांभाळून जा साहेब. त्याचा निरोप घेत सर्व पुढे निघाले. जायला किती डेंजर रे, डोळे मोठे करत रोहन म्हणाला. हो ना साला, अजून प्रवास सुरू नीट झाला नाही आणि हे असं. मॅप परत सेट करत निलेश बोलला. आता त्याने चेक केले तर ते कॅम्पपासून फक्त 10 मिनिटं दूर होते. सर्व खूप खुश झाले आणि त्या दिशेने निघाले. काही मिनिटातच ते कॅम्पवर पोहोचले. त्यांनी पार्किंगमध्ये पाहिले तर एकही गाडी उभी नव्हती. जेव्हा दुपारचे 2:45 झाले होते. अबे, आपल्याशिवाय कुणी आहे की नाही इथे? निलेश बुचकळ्यात पडला. अरे, आपण लवकर आलोय, शक्यतो लोक 4 वाजता येतात ना कॅम्पला, जरा वेट कर, रोहन म्हणाला. त्यांनी गाडीतून सामान काढले आणि ते कॅम्पच्या परिसरात आले. तिथे एक मोठी झोपडी वजा घर होते आणि शेजारी बाथरूमची व शौचाची व्यवस्था होती, परंतु काउंटरवर कोणीच नव्हते. त्यांनी काही वेळ शोधले पण तिथे कोणीही दिसेना. तिथे मध्यभागी टेबल आणि खुर्च्या मांडल्या होत्या. कोणी येऊस तर तिथे टेकावे असे वाटून ते तिथे जाऊन बसणार. एवढ्यात त्यांच्या कानावर एक आवाज पडला. ओ साहेब, तुम्ही निलेश का? तसे सर्वांनी एकदम मागे पाहिले. एक अगदी निर्विकार भाव असलेला चेहऱ्याचा माणूस काउंटरला उभा होता. अगदी मळालेले कपडे, जागोजागी मार्क लागल्यासारख्या खुणा आणि चेहऱ्यावर 2-3 टाके असा त्याचा एकूणच अवतार होता. निलेश पुढे होत म्हणाला. हो, मी आहे निलेश, माझ्याच नावाने बुकिंग आहे. अच्छा, या, तुम्हाला टेंट दाखवतो. त्याच चेहऱ्याने आणि एका थंड आवाजात तो तरुण बोलला. त्याने खालच्या बाजूस अगदी लेकला खेटून असलेले 2 टेंट त्यांना दाखवले. त्यावर निलेश आश्चर्याने म्हणाला. फक्त 2 टेंट? आमच्या व्यतिरिक्त कोण नाही का इकडे? नाही, आज रविवार आहे ना, तर आज कोणी जास्त येत नाही इकडे, फक्त तुम्ही चौघे. एक विचित्र हास्य करत तो तरुण म्हणाला. सर्वांना त्याचे वागणे थोडे विचित्र वाटले, कारण त्याच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. त्यात त्याचा तो मृत आवाज, ज्यात अजिबात चेतना भासत नव्हती. तू एकटा असतो का इथे? नाही, आम्ही चौघे आहोत. आम्ही पण चौघे आहोत. येतीलच बाकीचे. परत त्याच विचित्र नजरेने पाहत आणि हसत तो तरुण बोलला. ठीक आहे, आम्ही फ्रेश होतो, तू चहा नाश्ता घेऊन ये, इथे टेंट समोर बसतो आम्ही, अजित म्हणाला. फक्त होकारार्थी मान डोलावत तो तरुण निघून गेला. सर्वजण त्याविषयी बोलू लागले. असा कसा आहे बया, जिवंत आहे की मेलाय समजत नाही, हसत हसत निलेश म्हणाला. असं वाटतंय शरीर जिवंत आहे आणि चेहरा मेलाय त्याचा, खिल्ली उडवत रोहन म्हणाला. जाऊ दे रे, कशाला हसता बिचाऱ्याला, सर्वांना मध्येच तोडत पंकज म्हणाला. तसे सर्व फ्रेश होऊन टेबलवर येऊन बसले आणि नाश्ता चहा येण्याची वेट करू लागले. काही मिनिटांनी एक दुसरा तरुण चहा नाश्ता घेऊन आला. त्याचा अवतार पण काही वेगळा नव्हता. नाश्ता ठेवून एकही शब्द न बोलता आणि चेहऱ्यावर एक विचित्र भाव आणत तो तरुण आत निघून गेला. सर्वांनी नाश्ता केला. तोवर सूर्य आता मावळतीकडे झुकला होता आणि सर्वत्र तांबूस प्रकाश पसरला होता. चला रे, तिथे लेक साईडला फोटोज काढू, असे म्हणत सर्व त्या दिशेने निघाले. परिसर अगदी निर्मनुष्य होता. सर्वत्र एक विचित्र शांतता होती, स्मशान शांतता. सर्व तलावाच्या अगदी जवळ जाऊन तिथे वेगळ्या वेगळ्या पोजमध्ये फोटो काढण्यात गर्क झाले. पंकज मात्र एके ठिकाणी एकटक पाहत उभा होता. त्याच्या खांद्यावर हात टाकत निलेश म्हणाला. काय रे, कसला विचार करतोयस? काही नाही रे, पाणी बघतोय, किती शांत आहे, मृत्यूशय्येवर पडलेल्या एखाद्या व्यक्तीसारखं. त्याच्या डोक्यावर एक टपली मारत निलेश बोलला. अबे, काय अभद्र बोलतोय, संध्याकाळची वेळ आहे, भानावर आल्यासारखा पंकज म्हणाला. मला कशाला मारलं रे, मी काय केलं? काय केलं म्हणे, काही बोलत जाऊ नको येड्यासारखं, असं म्हणत निलेश पुढे निघाला. तसे सर्वजण त्याच्या मागे कॅम्पच्या दिशेने निघाले. सायंकाळचा तो तांबूस रंग
आता एका काळोखात बदलत चालला होता आणि काही वेळाने तिथली लाइटिंग लागली आणि सर्व परिसर अगदी मनमोहक दिसू लागला. सर्वजण टेंट जवळ आले तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांच्या टेंटच्या विरुद्ध बाजूला अजून 4 टेंट लावले होते. अजून लोक येत आहेत वाटतं, निलेश म्हणाला. बरं झालं बाबा, तेवढाच एन्जॉय तरी होईल. चौघच म्हणल्यावर थोडं बोर झालं असतं. काही वेळाने त्यांनी आपल्या टेंटमधून दारू, कोल्ड्रिंक्स आणि स्नॅक्स काढून टेबलवर ठेवले. आता सायंकाळचे 7:30 वाजत आले होते आणि आता सर्व दारू पिण्यात गुंग झाले होते. एकामागे एक पेक रिचवत सर्वांच्या गप्पा सुरू झाल्या होत्या. निलेश आणि पंकज लेकच्या दिशेने तोंड करून बसले होते. पंकजचे लक्ष समोर गेले. त्याच्या अंगावर सर्रकन काटा आला. त्याने पाहिले, एक समोर काळी धुसर आकृती उभी होती, जिचे तोंड तलावाच्या दिशेने होते. तो थरथरू लागला आणि त्या थरथरत्या हाताने त्याने तलावाच्या दिशेने बोट दाखवत म्हटले, तिकडे बघा, तिकडे कोणीतरी उभा आहे. तसे सर्वांनी एकदम त्या दिशेने पाहिले, परंतु तिथे कोणीही नव्हते. परत त्याच्या डोक्यात एक टपली मारत निलेश म्हणाला, पंक्या, आता तुझं दुसऱ्यांदा झालं बरं हे. तू साला आम्हाला घाबरायचा प्रयत्न करतोयस. नाही रे, खरंच कोणीतरी उभं होतं तिथे. हो का? कुठे गेलं मग? बस बस, दारू पिलाय तो, भास झाला असेल त्याला. सोडा सगळं आणि एन्जॉय करा. दोघांचे भांडण मध्येच तोडत रोहन म्हणाला, मला इथे थोडं विचित्र वाटत आहे यार. घाबरत घाबरत पंकज म्हणाला, असं कर, तू थोडा वेळ झोप. दमला आहेस तू प्रवासाने, बाकी काही नाही. थोडा वेळ तसाच बसून पंकज सुमारे 8:30 वाजता थोडा पडायला म्हणून टेंटमध्ये गेला. बाकी सर्व गप्पा मारत टेंटपासून काही अंतरावर बसलेले होते आणि त्यांचा दारू व गप्पाचा कार्यक्रम सुरू होता. पंकज आता झोपलेला असताना अचानक त्याला काहीतरी आवाज आला. त्याने बाजूला पाहिले तर एक सावली टेंटच्या बाजूला बसलेली त्याला दिसली.